नमस्कार। आपल्या उत्तम आणि आकर्षक दागिन्यांमुळे आणि तितक्याच उत्कृष्ट ग्राहक सेवेमुळे महाराष्ट्रातल्या ग्राहकांमध्ये लोकप्रिय असणारं नाव म्हणजे कृष्णा राजाराम आष्टेकर ज्वेलर्स। या कृष्णा राजाराम आष्टेकर ज्वेलर्सच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने साज कर्तृत्वाचा ही मालिका घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत। या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। साज कर्तृत्वाचा या मालिकेतल्या या भागामध्ये आज माझ्याबरोबर आहेत पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर गौरी रानडे। डॉक्टर गौरी रानडे यांचं शिक्षण परदेशामध्ये झालेलं आहे, वैद्यकीय पदवी परदेशात घेऊनसुद्धा पुण्यामध्ये परत येऊन त्या आज दीनानाथमध्ये काम करत आहेत। मी त्यांचं इथे स्वागत करतो। नमस्कार, स्वागत आहे तुमचं। गौरीजी, बघाशी तुम्ही बोलताना असं म्हणालात की तुम्ही परदेशात शिक्षण घेतलं, त्यानंतर पुण्यात परत आलात। मला वाटतं तुमचे मिस्टर पण डॉक्टर आहेत। हो, पीडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन आहे माझं नाव। ओके, आणि तुम्ही इंटेन्सिव्हिस्ट आहात। इंटेन्सिव्हिस्ट आणि इमर्जन्सी मेडिसिन मध्ये मी सध्या काम करते। बर, पुण्यामध्ये परत यायचं कारण काय होतं? खरं सांगू, म्हणजे परदेशामध्ये चांगल्या संधी असतात, पैसे चांगले मिळतात। हो, ऍब्सोल्युटली। खरं म्हणजे मला जेव्हा बाळ झालं, मला मुलगा झाला, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की आमचा मुलगा आम्हाला आमच्या माणसात वाढवायचा आहे, त्याला आपले संस्कार घडवायचे आहेत। वा वा, एक वेगळ्या हेतूनी तुम्ही परत आलात। पण पुण्यात आल्यानंतर 2015 पासून मला वाटतं ना तुम्ही दीनानाथ मंगेशकर मध्ये काम करताय। ऍब्सोल्युटली। तर नेमकं तुमच्या कामाचं स्वरूप काय आज? सो दीनानाथ मध्ये मी जेव्हा जॉईन झाले तेव्हा दीनानाथ मधलं म्हणजे आधीपासूनच इमर्जन्सी डिपार्टमेंट दीनानाथ मध्ये आहे, पण ते इमर्जन्सी डिपार्टमेंट डेव्हलप करण्याचा तेव्हा मोठा प्रस्ताव होता। ओके, त्यामुळे मला डॉक्टर राजहंस म्हटले की तू तिथे काम करशील का, ते डिपार्टमेंट डेव्हलप करशील का? तर आय ऍक्सेप्टेड इट ॲज अ चॅलेंज आणि मी म्हटलं आपण नक्की एक सुरू करूया आणि असा माझा प्रवास सुरू झाला। मला वाटतं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे अशा काही मोजक्या हॉस्पिटलमध्ये होतं, मध्यापैकी एक होतं की जिथे कोविड पेशंट्स व्यवस्थित रेग्युलरली ट्रीट केले जात होते। तर कोविडच्या विषयी मला विचारण्यापूर्वी मला खरंच एक प्रश्न विचारायचे की कोविडची तीव्रता नक्की किती आहे? जुलै ऑगस्ट सप्टेंबरच्या काळात अतोनात होती, म्हणजे आमच्याकडे ऑलमोस्ट 480 ते 500 पेशंट्स ऍट एनी गिव्हन टाइम ऍडमिटेड असायचे। अच्छा, आम्ही रोज प्रत्येक शिफ्ट मध्ये, म्हणजे दिवस आम्ही 3 शिफ्ट्समध्ये डिवाइड करतो, तर प्रत्येक शिफ्ट्समध्ये 80 ते 100 पेशंट ईआरमध्ये बघायचो, इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये बघायचो। सो तो काळ खरंच खूपच हे होता, म्हणजे त्या एक 4-5 महिन्यामध्ये आम्ही ईआरमधनं 7,000 पेक्षा जास्ती पेशंट्स बघितले। ओ बापरे, दिस इज अवर अकाउंट, म्हणजे 3-4 महिन्यामध्ये। बापरे, आत्ता जर तुम्ही म्हणाल तर आत्ता पण तीव्रता थोडी वाढली आहे, आपण काळजी घेण्याची खूप आवश्यकता आहे। ओके, आणि माझ्या मते सिम्पल मेजर्स, मास्क लावणं, खोकला सर्दी असेल, वीकनेस असेल, जनरलाइज तुम्हाला वाटतंय आपल्याला बरं वाटत नाहीये, तर घरी थांबणं, मिक्स न होणं, गर्दी न करणं। पण मला सांगा ना की या करोनाच्या पेशंटच एक अजून एक काय म्हणतात ना की वेगळे पण असं आहे की इथं तुम्हाला पेशंटला आयसोलेट करावं लागतं। एरवी आपल्याकडे एखादा अन्य आजाराने ऍडमिट पेशंट असेल तर त्याचे नातेवाईक त्याला येऊन भेटत असतात, त्याच्याकडे डबा घेऊन येत असतात। इथे तसं काही होत नाही, म्हणजे तो शारीरिक दृष्ट्याही खचलेला असतो आणि मानसिक दृष्ट्याही खचलेला असतो। तर त्याचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय करत होता? खरं इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये तो पेशंट ना खूप थोड्या वेळ असतो, त्याच्यानंतर तो जातो वॉर्ड मध्ये किंवा आयसीयू मध्ये। तर हे जे मेंटल हेल्थ बघणं आहे ते खरं जाणवतं ते वरती बघणाऱ्या वॉर्ड्स मधल्या किंवा आयसीयूतल्या डॉक्टरांना। हवेवर जेव्हा खाली इमर्जन्सी डिपार्टमेंट मध्ये पेशंटला कळतं की आता आपल्याला एकट्याला आत जायचंय आणि रिलेटिव्ह आपल्याला अच्छा बाय करून जाणार आहेत, तेव्हा जे त्यांना भरून यायचं किंवा असं जी भीती वाटायची की आता पुढे काय होणार आहे, की आपण म्हणजे आपला आपल्यावर काय बेतणार आहे, तर तेव्हा त्यांना धीर देणं की ठीक आहे, ते तुमच्याशी फोनवर बोलतील, आपण व्हिडिओ कॉल करूया, तुम्हाला डबा हवा असेल तर ते एका विशिष्ट रेषेपर्यंत डबा आणून देत होते लोक, तर तसं ते होईल, आत पोहोचवायचं काम तुमचा स्टाफ करतो। एक्झॅक्टली।
तर हा धीर देणं पण तितकंच महत्वाचं आम्हाला जाणवत होतं. आणि तेव्हा मग ते थोडेसे काम व्हायचे आणि मेनली सगळ्यांकडे मोबाईल द्या, त्यांचा चार्जर द्या, हे आम्ही आवर्जून सांगायचो. बरोबर. खरी परिस्थिती काय हे काय तुम्ही सांगाल डॉक्टर म्हणून? म्हणजे खरं सांगू का, सगळंच जर आपण धुवायला लागलो ना तर आपण दिवसभर तेच करणार आणि म्हणजे जगणं मुश्किल होईल. बरोबर. तर भाजीपाला आपण नेहमी धुवून घेतोच. बरोबर. आणि तो शिजवून खातो. भांडी वगैरे आपण स्वच्छ धुतोच. फक्त घरातनं घरात आल्यावर बाहेरून स्वच्छ हातपाय धुणं हे खूप महत्वाचं आहे. बरोबर. त्याच्यानंतर साध्या फळं वगैरे जी खातो ती धुवून खाल्ली पाहिजे. हे तर आधीपासूनच आहे, म्हणजे आपल्या आजी आजोबांनी आपल्याला हे शिकवलंय. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त मी असं काही केलं नाही. फक्त एक मी दुधाच्या पिशव्या मात्र धुवायला लागले, ज्या मी आधी फक्त पुसून घेत होते त्या मी पाण्याखालनं धुवून मग पुसून फ्रीजमध्ये ठेवायला लागले. अच्छा. याच्यापेक्षा वेगळं मी खरंच काही केलं नाही. असा कुठला क्षण तुम्हाला आठवतो का की आपण वैद्यकीय क्षेत्रात आलो याचं समाधान वाटतंय आज, असा कुठला क्षण तुम्ही सांगाल? बरेच आले, पण एक मला प्रकर्षाने जाणवतो. एक पेशंट होता आणि त्याला हार्ट अटॅक आला म्हणून तो आमच्याकडे आला, तो आणि त्याची बायको. आणि मध्यम म्हणजे मिडल एज्ड होते ते, साधारण 45 to 50 सुमारासले होते. तर ते दोघंच राहत होते आणि त्या बाईंचा दीर म्हणजे त्या पेशंटचा भाऊ जवळपास सबर्ब्समध्ये कुठेतरी होता. तर ती बाई डिसिजन घेऊ शकत नव्हती. म्हणजे आम्ही तिला सांगत होतो की यांना एंजिओग्राफी आणि प्लास्टीला लागणार आहे, म्हणजे बाकी काही तिला प्रॉब्लेम नव्हता, त्यांची पॉलिसी होती वगैरे असे काहीच प्रश्न नव्हते. पण तिला ती भीती वाटत होती की मी आतापर्यंत कुठलाच डिसिजन घेतला नाहीये. आणि ते स्वतः डिसिजन म्हणजे त्यांना पेशंटला सांगणं तिला योग्य वाटत नव्हतं, जरी त्यांना सांगितलं असलं की तुम्हाला हे असं होतंय, नाही माझे दीर येऊ द्या, मग हे येऊ द्या, ते येऊ द्या. तर मी तिला बाजूला घेऊन सांगितलं की तुम्ही का घाबरताय. तर ती म्हणली मी कधी असा डिसिजनच घेतला नाही आयुष्यात. तर मी तिला समजावून सांगितलं हे बघा, हा तुम्हाला एवढे लोक सांगतायत, कार्डिओलॉजिस्ट सांगतायत, तर हा डिसिजन घेणं आत्ता खूप गरजेचं आहे. बरोबर. ग्राफी आणि प्लास्टिकला पेशंट नेणं. तर ती म्हणली तुम्ही काय केलं असतं. मी म्हटलं मी घेतला असता डिसिजन तुमच्या जागी असते. तर तिने या वाक्यावर तो डिसिजन दिला आणि 3 दिवसांनी तिचा नवरा डिस्चार्ज झाला तेव्हा ती मला पेढ्याचा बॉक्स घेऊन आली होती. तर ती मला म्हटली की मी आतापर्यंत आयुष्यात कुठलेही मेजर डिसिजन घेतले नाही, माझ्यावर वेळ आली नाही किंवा मला कोणी घेऊ दिले नाही, पण त्या दिवशी तुम्ही जो मला कॉन्फिडन्स दिलात आणि मी तो डिसिजन घेतला त्याचं मला इतकं समाधान आहे आणि माझा नवरा बरा झालाय आता. तर मी तुम म्हणजे आय विल बी इंडेप्टेड टू यू फॉर लाईफ. तर हे मी कधी नाही विसरू शकणार की एखाद्या महिलेला आपण हे एम्पॉवर्ड हर असं मला खूप वाटलं त्या दिवशी. आणि आय रिमेंबर इट. म्हणजे थ्रू एक प्रश्न जाता जाता तुम्हाला विचारतो, एक स्त्री म्हणून आपल्याला काही मर्यादा आहेत काम करताना असं तुम्हाला कधी वाटलं? असं काही काही रिलेटिव्ह म्हणतात. म्हणजे मी जेव्हा जॉईन केलं ना तेव्हा म्हणजे माझे केसही पांढरे झाले नव्हते तेव्हा, आता झालेत थोडेसे. पण तेव्हा मला एक मॅडम म्हटल्या होत्या, असंच आम्ही फाईट करत होतो, पेशंट सिक होता खूप, की तू तर एवढीशी तरुण मुलगी, तुला काय हे जमणार, तू थोड्याशा जरा सिनियर डॉक्टरला बोलव. तर क्षणभर तेव्हा माझा ना म्हणजे तोल गेला आणि मला असं वाटलं हिला सांगावं की मी एवढ्या परीक्षा दिल्या आहेत आणि मी परदेशात एवढी शिकली आणि मला एवढा अनुभव आहे. पण मग माझ्या लक्षात आलं की ही वेळ नाही आहे तिला सांगायची, तिला कळणारही नाही आहे. ती फक्त माझ्याकडे बघून मग तिला असं वाटतंय की ही काय मुलगी. तर तिचं मन राखण्यासाठी मी आमच्या सिनियर इंटेन्सिव्हिस्टला बोलवलं होतं खाली आणि त्यांना सांगितलं. ते जरा हसले होते की अगं काय म्हणजे, पण मी म्हटलं नाही तुम्ही त्यांचं मन राखण्यासाठी म्हणून या आणि फक्त त्यांना सांगा की हे असं चाललंय. त्यांनी काहीच नाही केलं, त्यांनी येऊन मी जे सांगत होते तेच सांगितलं. पण त्या बाईंना ते पटलं. तर
पण अशा वेळेला असं वाटत नाही कुठे वाईट वाटलं होतं मला तेव्हा असं वाटलं होतं की अरे असं कसं एवढं आपण शिकलोय आणि हे आणि या शी इज रिफ्युजिंग टू बिलीव्ह मी पण सो बी इट. मेडिकल फॅटर्निटी मध्ये तुम्हाला हा अनुभव कधी आला का? नाही सर, कधीच नाही. तिथं हा प्रॉब्लेम कधी आला? आता शेवटचा प्रश्न की तुमच्यासारख्या काम करणाऱ्या हे मी खरंच समाजातले दूत म्हणतो अशा लोकांना देव म्हणतो मी काइंड हो खरंच आहे हो कारण ज्या परिस्थितीत तुम्ही काम करताय आणि हजारो लोकांचे प्राण वाचवताय म्हणून मला तुम्हाला विचारायचं आहे की असं विचारू नये पण तुमचं एम काय आहे आता? मला ना मी इंग्लंडमध्ये असताना एका आमच्या प्रोफेसर बाई होत्या डॉक्टरीन बाई होत्या तर तिला मी एकदा विचारलं होतं तू एवढ्या म्हणजे एवढं मन लावून मला शिकवतेस तू का शिकवतेस मला मन लावून म्हणजे ती खूप माझ्याशी छान बोलायची आणि ती खूप प्रश्न विचारायची भारताबद्दल आणि तेव्हा तर ती मला म्हटली होती की खरं सांगू काय आय एम व्हेरी सेल्फिश मी जेव्हा म्हातारी होईन तेव्हा तूच मला ट्रीट करणार आहेस की नाही मग तुला मी खूप छान ट्रेन केलं पाहिजे तर हे समहव वाक्य माझ्या मनात खूप राहिलंय तर माझा एम असा आहे की जी येणारी पिढी आहे डॉक्टर्सची त्यांना ट्रीटमेंट आणि एम्पथी पेशंट विषयी एम्पथी असणं हे खूप महत्वाचं आहे आणि सध्याच्या जगात जेव्हा एव्हरी वन इज आफ्टर मटेरियलिस्टिक गेन्स तेव्हा केळकर सरांचं म्हणणं आहे रॅशनल एथिकल प्रॅक्टिस आणि एम्पथी फॉर द पेशंट असं मी म्हणेन हे या मुलांना शिकवणं आणि ते त्याचा वारसा त्यांनी पुढे चालवला पाहिजे असं मला खूप वाटतं सर. वा वा आणि दॅट इज माय एम. वा मंडळी डॉक्टर गौरी रानडे त्यांचे सगळे अनुभव आपल्याला सांगत होत्या. एक गोष्ट लक्षात आली असेल की ही मंडळी स्वतःचा जीव काय म्हणतात ना स्टेकला लावून तुमच्या माझ्यासारख्या लोकांसाठी काम करतात. मला असं वाटतं आपली पण जबाबदारी आहे थोडीशी की या मंडळींना साथ देण्याची आणि त्यासाठी त्यांना स्वतःला काहीच नको आहे त्या आपल्याला फक्त एवढंच सांगतात एवढीच अपेक्षा व्यक्त करतायत की तुम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळा मास्क लावा योग्य ते ती शिस्त पाळा एवढं तरी निदान आपण करूया आणि आपण असं वागलो तर मला खात्री आहे मला असं वाटतं की आपण हा करोनाचा विषाणू हद्दपार करून टाकू. तर निदान आपण एवढं तरी करूया की जेणेकरून या मंडळींवरचा ताण आपण कमी करण्यासाठी थोडाफार हातभार लावू. मॅडम तुम्ही आज इथं आलात खूप छान तुमचे अनुभव सांगितलेत त्याबद्दल KRAच्या वतीने मी तुमचे मनःपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू.